मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला अस्तरचं ब्लाऊज कसं जोडायचं ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर मी आज आहे ही एक आम्ही आता ही एक प्लेन साडी घेतलेली आहे आणि ही बघा ही प्लेन साडी आहे आणि तिच्यावर हा कॉन्ट्रास्ट कलरचा हा ब्लाऊज पीस आहे. हा कसा कापायचा, काय कापायचा, मी माझ्या पॅटर्नवर माझ्या विद्यार्थिनींकडनं आता तिचं जे हे आहे पेपर कटिंग जे आहेत माझं केलेलं त्या ते ह्या पिसावरती आता तिचं ऑलरेडी अस्तर कापून झालेलं आहे आणि आता ह्या पिसावरती ठेवणार आहे आणि आपल्याला ह्या साडीचं त्याला कॉन्ट्रास्ट मागचे जी डिझाईन आहे ती ह्या साडीच्या कलरची आपल्याला याच्यावर ह्या ब्लाऊजवर डिझाईन आहे ती करायची आहे. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनल लाईक करा आवडत असतील तर. आणि मी आता ही डिझाईन तुम्हाला कटिंग करून दाखवते आणि अस्तर कसं जोडायचं, मी मुलींना अस्तर कसं जोडायला लावते ते सांगणार आहे आज ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये. मी अस्तर कसं जोडायचं, काय जोडायचं, पहिल्यापासूनचं जे आहेत ज्या बायकांना आपल्याला अस्तरचे ब्लाऊज येत नाही आणि त्यांचे ब्लाऊज सरकून जातात ती पद्धत मी आज सांगणार आहे तुम्हाला आणि व्हिडिओ पूर्ण बघत चला. आता आपण हे ना पिसावर हे कसं ठेवायचं ते मी तुम्हाला पिसावर कसं ठेवायचं ते मी तुम्हाला आता इथे सगळं माप हे ठेवून दाखवलेलं आहे. हे सगळं विद्यार्थिनींचंच आहे. हे बघा तिने असं ब्लाऊज हे सगळं ठेवलं आहे छान असं आणि अस्तरचं ब्लाऊज आहे. मी तुम्हाला ती साडी पण दाखवली आहे ब्ल्यू कलरची आणि तिचा वापर करून आपल्याला हे ब्लाऊज शिवायचे एकदम सुंदर असं येणार आहे. आणि कशा पद्धतीने मी करायला लावते तिला, की ही जी पद्धत आहे माझी ती बघा तुम्ही. आणि तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला एकदम सोपं पडेल आणि अस्तर सरकलं जाणार नाही या पद्धतीने आहे हे बघा. आता ती कटिंग करणार आहे. कटिंग कर आपण अस्तर आता ते ठेवलंय थोडं अंतर ठेवून आणि कटिंग करतो त्या खालच्या ज्या कपड्याची. अस्तर ॲक्युरेट कापलेलं आहे. हा झाला मागचा भाग. आता आपण इथे साईड पीस कापतोय. हा पूर्ण असा साईड पीस कापतोय. आता आणि साईड पीस कापला आहे ते मी आता ती योगपट्टी आणि कटोरीचं कापणार आहे. मी तिला जे पेपर कटिंग शिकवलं आहे त्याच्यावरूनच तिची जी ही कटिंग आहे पेपर कटिंगची. मी जेव्हा पेपर कटिंग करते तेव्हा कटोरीचा टक्स हा कापून घेते. त्याच्यामुळे काय होतं व्यवस्थित टक्स मारला जातो आणि फिनिशिंगमध्ये ब्लाऊज येतो आणि ब्लाऊजचं जे कटोरीचा टक्स असतो तो व्यवस्थित येतो आणि कटोरी छान बसते त्याच्यामुळे. या पद्धतीने पूर्ण कटिंग करून घेतलंय आम्ही. कापून घ्या. टक्स पण कापून घेतला आहे. ते एक्स्ट्रा भाग कट केला. आता बाही करणार आहे.
थोडं एक्स्ट्रा कट काढतोय आम्ही जेणेकरून जेव्हा आपण हा धावदोरे टाकू त्याला आता हे झालं आपलं आता बाही. आता मी तुम्हाला पुढचं कसं करायचं ते दाखवते. हे पहा मैत्रिणींनो, आता आपण हे अशा पद्धतीने ठेवून घेतलेलं आहे सगळं. हे बघा, ही कटोरी ते हे जे आहेत ते हे असं ठेवून घेतलेलं आहे. या पद्धतीने असं ठेवून घेतलेलं आहे. तो साईड पीस खाली घे. या पद्धतीने असं ठेवून घेतलेलं आहे. आणि आता आपण त्याला धावदोरे मारणार आहोत. धावदोरे कसे मारता येते बारीक बारीक. त्याला आता आपण त्याला आधी धावदोऱ्यांनी पॅक करून घेणार आहोत. ही माझी शिकवायची सोपी पद्धत आहे अस्तरच्या ब्लाऊजची. आणि या पद्धतीने जर ब्लाऊज शिवलं तर फिनिशिंगमध्ये येतं आणि छान फिटिंग पण छान बसते आणि चुकत नाही आणि अस्तरला घोळ पडत नाही. बघा, आम्ही या पद्धतीने त्याला आम्ही आता सगळे सुई धाग्याने त्याला शिलाई मारून घेतो. पूर्ण भागांना एक भागांना आम्ही आता शिलाई मारतोय. तिला मी आता ती पूर्ण शिलाई मारायला लावली. या पद्धतीने पूर्ण शिलाई मारणार आपण. आता हे सगळे एक्स्ट्रा जो भाग होता धावदोरे केलेले होते तो आपण आता सगळा कटिंग करून घेऊन राहिलो. छान असं सगळा पूर्ण कट करतो. याच्यावर तुम्हाला म्हणजे शिलाई टाकली नाही तरी डायरेक्ट जोडलं तरी चालतं. या पद्धतीने असं हे बघा, हे सगळं कटिंग करतोय आपण. हे असं सगळं कापून घ्यायचं आहे. हे सगळं असं इकडे खाली घ्यायचं दिसतंय बाई, असं मोजून घ्यायचं बरोबर. एक बोल आपण आता याच्यावर इथे टक्स घेऊन टाकलेले आहेत. ते छान असे टक्स घेतले. हा मागचा भाग तयार केला आपण. याला असे धावदोरे टाकलेले होते बघा. हे असे धावदोरे टाकलेले ते हा मागचा भाग तयार झाला आहे आपल्याला. आता आपण इथे मी कटोरी कशी जोडायची ते तुम्हाला दाखवणार आहे. हा आहे. त्याच्यानंतर हे जे आहेत हे या पद्धतीने आहेत. इथे हे असे आहेत. आता आपण हा जो भाग आहे कटोरीचा आहे दाखवायचं. हे जे आहेत तर हा इथे आपण जो टक्स असतो हा टक्स घेतो. या पद्धतीने दोघं आपले मारून झाले. अगदी सोपं करून सांगितलं आहे हे. या पद्धतीने त्याला आपण धावदोरे टाकलेले आहेत. धावदोरे टाकल्यामुळे आपल्याला तिथे शिलाई मारायची गरज आली नाही. आता हे आपण असे धावदोरे टाकले. हे झाले कटोरी. आता आपण इथे
हे साईड पीस जोडणार आहोत त्याचे. हे जे आहेत असं जवळ घ्या, हे जे आहेत ते ह्या भागापासून ॲक्युरेट घ्यायचे. आलं, मार्जिंग ठेवायचे अर्धा इंच आणि या पद्धतीने असे हे जोडून घ्यायचे. हे बघा ॲक्युरेट आले. या पद्धतीने परत इकडचा जो भाग आहे आपण त्याचं परत असा जोडला आहे. जोडून झाला आहे. थोडंफार काही कपडा आपला एक्स्ट्रा राहिला तो असा कटिंग करून घ्यायचा. या पद्धतीने असे हे झाले. त्याला आता योगपट्टी लावायची आहे. त्याला या पद्धतीने आपण एक्स्ट्रा भाग कट करतो. आणि आपण आता इथे शिलाई मारून घेणार आहोत. इथं कमर उंचीपासून या पद्धतीने हे आपले हे जे झाले हे पुढचे अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगते. या बाजूने असं जोडलं, या ठिकाणी असं ही बाजू ठेवताना ही अशी समोरासमोर आली पाहिजे व्यवस्थित. तुम्हाला वाटलंच तर इथे दाबटीप देऊ शकतात. इथे तुम्ही 2 समांतर टिपा देऊ शकतात छान असे. या पद्धतीने माझ्या पॅटर्नवरचे ब्लाउजांची कटोरीचे येतात. पद्धतीने हे तयार झालं. इकडे साईड तिकडे मोठी झाली काय माहिती का बरं. आपण जो साडी दाखवलेली आहे मी त्या साडीतला हा दाखवते तर हा 1.5 इंचाचा जो कपडा काढलेला आहे आपण. आणि साडीची जेवढं आहे ते साडीमधून हा कपडा मी 2 इंचाचा काढला आहे. हा आपल्याला 20 म्हणजे 40 उंचीचा कपडा घेतलेला आहे आणि असा रुंदीला 2 इंच असा हा कपडा काढलेला आहे याच्यात आपण. आणि अशा पद्धतीने आता त्याची आपल्याला बॅक नेकला डिझाईन बनवायची आहे छान अशी. आणि आता आपण त्याला काय करणार आहोत,
हा जो कपडा आहे याच्यामध्ये आपण आता याला इथे शिलाई मारणार आहोत छान उलटी सुलटी बाजू बघून आणि आपण आता याच्यात अशी शिलाई मारणार आहोत. या पद्धतीने अशी आपण इथे मागच्या गळ्याला डिझाईन टाकायची आहे, त्याच्यामुळे मी परत तुम्हाला हे साडी दाखवली होती ब्ल्यू कलरची, रेड कलरचा प्रिन्स. या पद्धतीने अशी टीप मारून दाखवली आहे त्याला. आता ती डिझाईन कशी करायची ती बघा, मी सोप्या पद्धतीने तुम्हाला डिझाईन सांगणार आहे. आपण ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितली नॉड उलटी कशी करतात, त्या पद्धतीने ही परत नॉड आपण आता उलटी करून घेणार आहोत. हा एक्स्ट्रा कपडा हा कापून घेतला. स्टॉप करून द्या. ज्या बाईचं ब्लाऊज आहे तिला मला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या. मला तो हा शब्द काही नाही हे बघा, या पद्धतीने इथे सगळे तुकडे लावून घेतले. ते तुम्हाला मी दाखवली होती, उलटी नॉड केली होती. आणि आता इथे बघा हे असे 2-3 तुकडे इथे लावून घेणार आहे आपण. हे 2-2 इंचाचे 2.5 इंचाचे. आणि आता आपण याच्यावर टीप टाकणार आहे इथे. आणि हे बघा ह्या साईडने पण आपण इथे टीप टाकणार आहे आणि ह्या आतल्या साईडने आपल्याला पायपिंग करायची आहे. मग मी तुम्हाला आता टीप टाकून दाखवते इथे आणि मग पायपिंगच्या वेळेस परत आहे. हे बघा ह्या पद्धतीने आता इथे लेस लावून टाकलेली आहे ब्ल्यू कलरची. आणि ह्याच्या पट्ट्या जोडल्या, इकडे एक शिलाई, इकडे एक शिलाई आणि याची ब्ल्यू कलरची लेस लावलेली आहे. आणि त्याच्यानंतर आता हे खांदे जोडून घेतलेले आहे पुढच्या भागाचे. इथे खांदे जोडून घेतले अर्धा इंच घेऊन हे खांदे. आता आपण याला इथली कमरेची पट्टी ती काढणार आहेत. मी आता ती कमरेची पट्टी काढते आणि इथे कमरेची पट्टी लावून दाखवते. याला आपण अशा पट्ट्या काढून घेतल्या होत्या, तशा त्या पट्ट्या लावल्या आहे 1.5 इंचाच्या. आणि ह्या साईडने लेस लावून टाकली, मी ते तुम्हाला दाखवलीच आहे. आणि ही इथे पायपिंग केलेली आहेत ही अशी. आता आपण ती प्लेन साडी होती, त्या प्लेन साडीचा आपण इथे हे घेतलेलं आहे, हिचं पायपिंग घेतलेली आहे. आणि त्याच्यावर आता आपण इथे मणी लावून टाकले. हे अशा पद्धतीने हे ब्लाऊज शिवलं. ही प्लेन साडी होती, तिचं हे केलं. आणि हे ब्लाऊज असं तुम्हाला मी प्रत्येक भाग दाखवला आहे कसा जोडायचा त्याच्यात. आणि हे बघा अशा पद्धतीने हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघत चला. मनीले चांगले लावले. हे दोरा का बरं असं केलं मनी लावायला? कसं असं दोरामध्ये काढून टाकायचं का तू?